यमुनेच्या काठावर संधिप्रकाश आज काहीसा थांबून राहिला होता. दिवसाची शेवटची सोनेरी रेखा आकाशाच्या कपाळावरून हळूच पुसली जात होती. वृंदावनाच्या पानातून जाणारा वारा बासरीचा हरवलेला सूर शोधत होता. पण आज कृष्णाच्या ओठांवरती बासरी नव्हती. ती त्याच्या शेजारी शांत विसावली होती. तिलाही श्रीकृष्णाच्या मनाचा ठाव काही लागत नव्हता. कृष्ण स्वतःच्या विचारांच्या गुंतात गुंतला होता. त्याच्या नजरेत दूरवर पसरलेलं क्षितिज आज काही दिसत नव्हतं. अंतर्मनातल्या असंख्य प्रश्नांची सावली त्याच्या आजूबाजूला विखुरली होती. विश्वाचा भार त्याच्या खांद्यावरती निशब्द उतरला होता. राधा जवळ आली. तिच्या पावलांमध्ये काळजीचा गंध होता. तिने हळूच आपल्या सख्याला विचारलं, सख्या, तूच तर म्हणतोस ना छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद मानायला शिकलं पाहिजे. मग आज काय झालं? कृष्णाने तिच्याकडे पाहिलं. त्या नजरेमध्ये आज देवत्वाचा तेजोमय विस्तार नव्हता. होता तो एक साधा मानवी थकवा. राधे, जेव्हा मी इतरांना क्षणाचं महत्त्व सांगतो ना, तेव्हा माझ्या मनातही एक बालक आनंदाने धावत असतं. पण काही काही दिवस असे असतात की ते बालक हरवून जातं ग. कर्तव्यांच्या गर्दीत, अपेक्षांच्या आवाजात त्या बालकाच्या आत्म्याचा नाजूक स्वर लपून जातो कुठेतरी. राधा क्षणभर शांत राहिली. तिने यमुनेच्या पाण्याकडे पाहिलं. चंद्राचं प्रतिबिंब पाण्यात हलत होतं. पाहिलंस? पाण्याला चंद्र गाठता येत नाहीये, तरी ते पाणी त्याचं प्रतिबिंब बघ कसं जपतंय. आपणही तसंच जगायचं ना. मोठ्या जबाबदाऱ्यांच्या आकाशाला स्पर्श करता येत नसला तरी छोट्या क्षणांचं प्रतिबिंब मनात साठवता येतं ना रे. तिने कदंबाचं एक फूल त्याच्या हातात दिलं. हे बघ, हे फूल बघ. याला उद्याचं भय नाहीये, काळाची खंत नाहीये. ते फक्त या क्षणाचा सुगंध देतंय बघ. तूच शिकवलंस ना रे. आनंद म्हणजे भविष्याची खात्री नाही तर वर्तमानाची जाणीव आहे. राधेच्या बोलण्याने कृष्णाच्या डोळ्यामध्ये हलकीशी ओल दाटली. राधेने कायम सवत मानलेली बासरी श्रीकृष्णाच्या हातात दिली. त्याने फुंक घातली, मात्र स्वर थोडासा थरथरला. मन सावरत होतं ना अजून. पण त्या सुरांमध्ये सुद्धा पुन्हा एकदा वृंदावन हसलं. राधेच्या ओठांवरती स्मितहास्य उमटलं. कधी कधी देवत्वालाही आठवण करून द्यावी लागते. आनंद चमत्कारात नाही सापडत, तो चिमुकल्या क्षणांमध्ये असतो. विश्वाचा भार हलका करण्यासाठी एखाद्या राधेचा साधा प्रश्नही पुरेसा असतो.